परफेक्ट अकॅडमी कोकणातून IIT, NIT आणि गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजमध्ये विद्यार्थी पाठवणारी एकमेव संस्था। आमची वैशिष्ट्ये: 15 वर्षाचा प्रदीर्घ अनुभव, कोटा हैदराबाद येथील तज्ज्ञ शिक्षक, कम्प्युटर सायन्स, हॉर्टिकल्चर आणि IT सारख्या विषयासह स्टेट बोर्डात हमखास यश, बाहेरगावच्या विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल आणि मेसची सुविधा, 11वी आणि 12वीच्या मोजक्याच जागा शिल्लक। चला तर मग वाट कशाची बघताय, आजच ॲडमिशन नक्की करा। आमचा पत्ता: मुंबई गोवा महामार्गाजवळ यशोधरा हॉटेल, कुडाळ। संपर्क 9325 01 74 58। सिंधुदुर्ग आणि गोवा येथील विद्यार्थ्यांना नीट प्रवेश परीक्षेची तयारी करण्यासाठी कोकणची क्रमांक 1 ची परफेक्ट अकॅडमी घेऊन येते मोफत नीट सराव परीक्षा येत्या रविवारी 10 जुलै रोजी। या परीक्षेत प्रथम येणाऱ्या 3 विद्यार्थ्यांना आकर्षक पारितोषिके देण्यात येणार आहेत। सदर सराव परीक्षेत बसणाऱ्या आणि पुढे जाऊन शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात प्रवेश मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांना रोख रक्कम 5,000 रुपये स्कॉलरशिप देण्यात येणार आहे। यावर्षी नीटची परीक्षा 17 जुलैला होणार असून सिंधुदुर्ग तसंच गोवा येथील विद्यार्थ्यांना या परीक्षेचं स्वरूप तसंच वेळेचं नियोजन या गोष्टींचा अनुभव मिळावा यासाठी परफेक्ट अकॅडमी येत्या 10 जुलैला कुडाळ व सावंतवाडी येथे ही सराव परीक्षा घेणार आहे। परीक्षा रविवारी दुपारी 2 ते 5 या वेळेत घेतली जाणार असून विद्यार्थ्यांना या परीक्षेचा लाभ घेण्यासाठी फोनवर किंवा परफेक्टच्या केंद्रावर आपली नावं नोंदवायची आहेत। ब्युरो न्यूज कोकणशाही। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।